तसेच दीपकभाई केसरकर आजी शालेय शिक्षण मंत्री तथा विद्यमान आमदार जिल्हा बँक अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक गवस, शिवसेना जिल्हा तालुका अध्यक्ष गणेश प्रसाद गवस सर, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निंबाळकर, तसेच या जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार सौ श्वेता धरणे मॅडम, पंचायत समितीच्या उमेदवार अंजयजी सातार्डेकर, तसेच उमेदवार सौ सायलीताई निंबाळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत. मी प्रथमतः सुधीर दळवी साहेब यांना विनंती करतो की सन्माननीय पालकमंत्री श्री नितेशजी राणे साहेब यांचं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं. सुधीरजी दळवी जिल्हा चिटणीस, गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर, जिल्हा बँकचे अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी, तसेच तालुका अध्यक्ष शिवसेना गणेश प्रसाद गवस, शिवसेना जिल्हा उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निंबाळकर, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक गवस, तसेच उपस्थित सर्वांचं या ठिकाणी शब्दसुमनाने मी स्वागत करतो. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित आपले आमदार, आपले पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, विद्यमान आमदार दीपकभाई केसरकर यांचे या ठिकाणी विचार ऐकण्यासाठी आपण उपस्थित सर्व कार्यकर्ते तसेच पत्रकार मित्रांचे मी स्वागत करतो. या ठिकाणी पालकमंत्री साहेबांचं देऊन स्वागत होतं. त्यानंतर मी चिटणीस स्वतः श्वेता सूर्यकांत धरणे या उन्हाळ्यात पंचायत समितीसाठी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हत्ती आणि वन्य प्राण्यांचा प्रश्न प्रामुख्याने आहे. त्याचबरोबर पर्यटन या विषयावर प्रामुख्याने जर काम केलं तर येथील मतदारसंघामध्ये ज्या अडीअडचणी आहेत त्या सर्व पूर्ण होतील. त्याचबरोबर साहेब या भागात महत्वाचा प्रश्न हत्तीचा आणि त्याचबरोबर वन्य प्राण्यांचा आहे आणि पर्यटन तिराळी धरण आहे. आणि त्या तिराळी धरणामध्ये जर पर्यटनाचा व्यवसाय सुरू झाले तर इथल्या या पंचक्रोशीसाठी जिल्हा परिषदेसाठी युवक आणि युवती आहेत त्यांना इथं रोजगार निर्मिती होऊ शकते. आणि रोजगार निर्मिती आपण निश्चित त्यासाठी पाठपुरावा करणार अशी खात्री ओळखतो. आणि या मतदारसंघात तिन्ही उमेदवार आहेत आपले श्वेता धरणे आणि संजय पांडुरंग सातार्डेकर. या पंचायतसाठी कमळीची निशाणी आहे. आणि त्याचबरोबर कोनळ मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील उमेदवार सायली निंबाळकर मॅडम आहे त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. या धनुष्यबाणावर आणि कमळ या चिन्हावरील बटन आपण सर्व ग्रामस्थांनी मतदारांनी येणाऱ्या 7 तारखेला मतदान आहे आणि त्या मतदाना दिवशी भरघोस मतांनी त्यांना निवडून द्या अशी आशा बाळगतो आणि थोडक्यात वास्तविक थांबवतो. जय हिंद. धन्यवाद साहेब. यानंतर शिवसेना शिवाजी महाराजांना वंदन करतो. मुख्य आपल्या सगळ्यांचं प्रेरणास्थान हिंदू हृदय सरकार बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. दिलीप साहेबांना वंदन करतो. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आपल्या सर्वांचे नाट्य पालकमंत्री आदरणीय राणे साहेब, याचे अध्यक्ष मनीषजी दळवी साहेब, गणेश प्रसाद गवस, दीपक गवस, देसाई राजू पारकर, दीपक गवस, त्याचप्रमाणे मतदारसंघाचे उमेदवार श्वेता सूर्यकांत धरणे,
आपल्या पंचायत समितीच्या उमेदवार काही निंबाळकर आणि साकेत पंचायत समितीचे उमेदवार संजय सरकार त्या आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषदेचे जे उमेदवार आहेत ते भाजपच्या कमळ निशाणवर उभे आहेत. पंचायत समितीचे धनुष्यबाण निशाणवर उभे आहेत. साकेत पेठचे संजय सातार्डेकर हे कमळ निशाणवर उभे आहेत. या सर्वांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. ही कामं तर सगळी जवळजवळ भरपूर झालेली आहेत, अनेक कामं प्रगतीपथावर आहेत. परंतु शेवटी ही कामं आम्ही करत असतो ही महायुतीच्या माध्यमातून करतो. आताच आपण शिवाजीचा व्यवसाय बोलले केंद्र शासनाची जी योजना आहे त्याच्यामधून मंजूर झालेलं आहे ते अनाउन्समेंट सुद्धा केलेलं आहे. आदरणीय राणे साहेबांच्या माध्यमातून त्याचा सरपंचच्या माध्यमातून त्याचा किंवा एखादा एक तालुक्याला जोडणाऱ्या रस्त्याचं हे चव्हाण साहेबांच्या पुढाकारात सुरू झालेलं आहे. हे कोट्यावधी ठिकाणीमध्ये जो रोड त्याचं काम सुद्धा सुरू आहे. अनेक कामं सांगता येतील परंतु आजची वेळ ही लोकांना आठवण करून देण्याची आहे की आपला जर विकास पाहिजे तर महायुतीच्या उमेदवारांना आपण निवडून दिलं आणि हेच सांगण्यासाठी पालकमंत्री इथं आलेले आहेत. त्यानंतर आणि 10 वाजेपर्यंत 4 सभा आम्हाला घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे मी न बोलता पालकमंत्री महोदयांचं मनापासून गोळाबाट तालुक्यामध्ये त्या साठीच्या गोष्टी मंडळामध्ये स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी सभेला पाठवलं. साटेली भेटची मतदारसंघाचे जिल्हा परिषदेचे आमचे उमेदवार सौ श्वेता धरणे, पंचायत समितीचे आमच्या उमेदवार कोणाड मतदारसंघाच्या शिवसेना वतीने सौ सायली निंबाळकर मॅडम आणि साटेली भेटचे आमचे पंचायत समितीचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सन्मान्य संजय सातार्डेकर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री, माजी पालकमंत्री, शिवसेनेचे नेते आमदार सन्मान्य दीपक केसरकर साहेब, सिंधुदुर्ग बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, शिवसेनेचे गोवा संपर्क प्रमुख सन्मान्य सुभाष सावंतजी, उपजिल्हा प्रमुख सन्मान्य राजेंद्र निंबाळकर, मंडळ अध्यक्ष सन्मान्य दीपक गवस, जिल्हा चिटणीस सन्मान्य सुधीर दळवी, तालुका प्रमुख सन्मान्य गणेश प्रसाद गवळजी, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या सातेली भेटची जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आमच्या महायुतीचे सगळ्याच उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही सगळेजण आमचे आलेलो आहेत. माझ्या अगोदर सन्मान्य केसरकर साहेब असतील आणि अन्य सगळ्याच मान्यवर आमचे हे महायुतीचे तिन्ही उमेदवार यांना आपण आशीर्वाद द्यावा, मतदानारूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती आपल्या समोर आम्ही केलेली आहे. येणाऱ्या 7 तारखेला या जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होणार आहे आणि 9 तारखेला या मतदारसंघामधला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं नेतृत्व कोण करेल हे आपल्या माध्यमातून आपण ठरवणार. आम्ही या निमित्ताने आपल्याला विनंती करणार आहे, आवाहन करणार आहे की आज केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष आणि महायुती आणि एनडीए सरकार आहे. आज या भागाचा विकास करायचा असेल, शासकीय पातळीवर आपले प्रश्न सोडवायचे असतील
तर सत्ताधारी मानसिकतेचे सत्ताधारी बाजूचे लोकप्रतिनिधी अगर आपण निवडून दिले तर आम्ही ह्या भागाचा विकास अजून भक्कम पद्धतीने करू शकतो हे सांगण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहे. शेवटी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इकडे जे लोकप्रतिनिधी निवडून आपण देता ते आपले प्रतिनिधी म्हणून या भागाच्या विकासासंदर्भात सातत्याने पालकमंत्री म्हणून आमदार म्हणून खासदार म्हणून आमच्या संपर्कात येतात. तुम्हाला इथे रस्ते पाणी वीज कुठलेही पायाभूत सुविधा असेल आरोग्याचे प्रश्न असेल वन प्राण्यांचे प्रश्न असेल रोजगाराचे प्रश्न असतील हे तुमच्या मनातले कुठलेही प्रश्न आणि कुठलेही अडीअडचणी असतील ते आमच्याकडे थेट मांडू शकतात एवढी ताकद या जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारांची असते. सभागृहामध्ये आपण जे काही त्याला निधी उपलब्ध असते त्या निधीतून आपण या भागाचा विकास तिकडचे रस्त्याचा विषय असतो पाण्याचा विषय असतो ते त्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सोडू शकतात एवढी ताकद या सदस्यांमध्ये आहे. आणि म्हणून आपण 7 तारखेला मतदान करत असताना या सगळ्याचा विचार करून मतदार म्हणून कार्यकर्ते म्हणून आपण मतदान करायला शेवटी योग्य उमेदवार अगर आपण निवडून दिला जो आमच्या विचाराचा आहे जो आमच्या बाजूचा आहे तरच आम्ही आपल्या सगळ्यांचे प्रश्न सोडू शकतो. विरोधी विचाराचा आला तो जसा तो आमच्याशी बोलू शकणार नाही संपर्क साधू शकत नाही. या भागामध्ये राज्य सरकारचे केंद्र सरकारकडून अगर तुम्हाला कुठलीही मदत हवी असेल तर तो आमच्या संपर्कात येणार नाही. आणि म्हणून मतदान करत असताना आपल्याला फार विचारपूर्वक मतदान करावं. आता बघा केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाने एनडीए सरकार सन्मान्य राणे साहेब तिकडे खासदार म्हणून आपलं काम पाहत आहे. राज्यामध्ये आदरणीय दीपक केसरकर साहेब या भागाचं नेतृत्व करतायत. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपली सेवा करतो. राज्याचे प्रमुख म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत. उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब काम करतात. आम्ही सगळेचे सगळे एकाच पक्षाचे एका विचाराचे सगळेजण लोकप्रतिनिधी किंवा कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आहोत. म्हणून आपल्याला केंद्राकडे काही काम असेल तर आपण लगेच राणे साहेबांकडे जाऊ शकतो. राज्यामध्ये काय काम असेल तर दीपक केसरकर साहेबांच्या माध्यमातून आपण देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे जाऊ शकता. आणि जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी आपली सेवा करण्यासाठी इथे उपलब्ध. आणि म्हणून आपण भूमिका घेत असताना मतदान करत असताना आपण ह्या सगळ्याचा विचार करायला शेवटी हा अशा पद्धती अगर आपण विचार केला तरच या भागाचा विकास आम्ही करू शकतो. आमच्या मनीषजींनी आरोग्याचे विषय तिलारी धरणाच्या संदर्भात विषय इथे हत्तीचा जो काय त्रास आपल्या सगळ्या जणांना वन प्राण्यांचा होतो या सगळ्यांची जाणीव असणाऱ्यापैकी आम्ही कार्यकर्ते आहोत. आज राज्य सरकारमधून बसत असताना हे सगळे विषय मंत्रालय पातळीवर अगर आम्हाला सोडवायचे असतील तर ह्यासाठी आम्हाला आमचे लोकप्रतिनिधी इथे लागणार. इथे ठराव लागणार इथे मदत लागणार. त्यासाठी आम्हाला इथे सदस्य हवे आहेत. त्यासाठी तुम्ही मतदान करावं हा आग्रह मी तुम्हाला या निमित्ताने करणार. त्याच्या उगाच इकडे तिकडे मतदान करून काही अपक्षांच्या बाजूने अगर मतदान करून आमचे हात आमची ताकद कमी करून आम्ही तुमच्यापर्यंत ताकद किंवा निधी पोहोचू शकणार नाही. काही आमचे पदाधिकारी म्हणतात ते इकडे पंचायत समितीचे जे आमचे शिवसेनेचे उमेदवार आहेत सौ सायली निंबाळकर यांच्या बाजूने आमचे काही पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी असतात अशी माहिती यांनी मला आता त्याची नावं अगर मिळाली तर त्यांचं थोडं दर्शन पण घ्यायला भेटेल. अशा लोकांचं दर्शन घेऊन थोडा प्रसाद घ्यायचा असतो घ्यायचा जेणेकरून काय असतं यांचे सहकार्य जसं भेटेल जरा आम्हालाही बरं असतं. शेवटी ही महायुती कोणी केली आहे कोण नेतृत्व करताय आम्ही कशाला सगळेजण फिरतोय. आम्ही अगर पक्षाचा प्रत्येक आदेश ऐकून अगर आम्ही सगळेजण अगर कामाला लागलोय एक संघ पद्धतीने अगर महायुती म्हणून अगर आम्ही काम करत आहे तर ही बाकीची वळवळ प्रत्येकाने थांबवावी एवढं आवर्जून या निमित्ताने मी सांगतो. त्यांचे काही मित्र काही सहकार्य आले असतील तर त्यांना सांगा पालकमंत्रींचं दोघं लोक सटकलेलं दिसत आहे तर सांगा जरा माझा संदेश द्या. व्हिडिओ जरा दाखवून जरा त्यांना बरं वाटेल. रात्री जास्त झोप लागेल. त्यातून 2 दिवस जास्त आराम केला तर आम्हाला मतदानात त्रास होणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी लागतात.
आम्ही जेव्हा महायुती म्हणून सगळे एकत्र आहोत, सन्मान्य राणे साहेबांनी बसून सगळ्या आमच्या नेत्या मंडळींना एकत्र बसवलं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की सिंधुदुर्गाची जिल्हा परिषद ही सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वात तुम्ही महायुती म्हणून लढवा. हे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या आदेश. काल आमचे एकनाथ शिंदे साहेब इथे आले होते, त्यांनी सभा आमच्या सगळ्यांसाठी घेतली. त्यांनी ही ठळक पद्धतीने आपल्या भाषणामध्ये सांगितलं की या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जिल्हा परिषद पंचायत समिती हे आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वात तुम्ही सगळ्या जणांनी काम करायचं आणि त्यांना ती सोपवायची असं एकनाथ शिंदे साहेबांनी पण आदेश दिले. आम्ही सगळे अगर एका विचाराने आणि सकारात्मक पद्धतीने अगर काम करणार असू तर मग बाकीच्या लोकांनी इकडे तिकडे थोडे 2-4 लोकांनी वळवळ करता कामा नये. जर काही निवडणूक काय आयुष्यभर चालणार नाही, 9 तारखेपर्यंत मतदान झाल्यानंतर 10 तारखेला उजाडणार, मग आम्ही सगळ्यांना परत भेटायला लागणार. आमच्याकडे कामं निघणार, आमच्याकडे निवेदन घेऊन यायला लागणार. काही पोलिसांची अडचण असेल, आरोग्याची अडचण असेल, कुठलं काय वन प्राण्याचा त्रास असेल तेव्हा नितेश राणेच लागणार, तेव्हा दीपक केसरकरच लागणार. दुसरं कोण गोव्यावरून येणार नाही, बेळगाववरून कोण येणार नाही, अमेरिकेतून कोण येणार नाही, आम्हीच लागणार. तेव्हा मग अगर आम्ही प्रत्येक कामाला तुम्हाला लागणार असू, आपल्या अगर संबंध एकाच पक्षामध्ये आपण आहोत, या निवडणुका येत जात असतात. निवडणुकीमध्ये सगळ्यात काय मनाप्रमाणे होतं असं कुठेही लिहिलेलं नाही. शेवटी वरिष्ठ आहेत, पक्षाचा आदेश असतो, पक्षाने जो आदेश दिला तो कार्यकर्ते म्हणून स्वीकारणं हा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून आपली भूमिका असली पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्ही सगळ्या जणांनी काम करायचं, त्याप्रमाणे काम करायचं. शेवटी निधी देण्याचे सगळे अधिकार आमच्याकडे आहेत. उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे जेव्हा उमेदवार निवडून जातील त्यांच्याकडे जे काही निधीची ताकद द्यायची असेल, आता जिल्हा नियोजनची बैठक आम्ही आता 9 तारखेनंतर घेणार आहोत. मी आहे, केसरकर साहेब आहेत, राणे साहेब आहेत आणि निलेश आणि कलेक्टर आणि बाकी अधिकारी आहेत. जेव्हा या साठलेली भेटीच्या संदर्भात जेव्हा निधी देण्याचे जेव्हा विषय येतील तो निर्णय आम्हालाच लोकांना घ्यायचा आहे. तेव्हा आता कोणाचे डोकं गरम करणारे तेव्हा नसतात तिकडे. आम्हीच बघणार ते साठलेली भेटकीमध्ये किती मतदान मिळालं, आमच्या उमेदवारांना किती लीड मिळाली, जिल्हा परिषद मध्ये अपेक्षित लीड भेटली की नाही, पंचायत समितीमध्ये लीड भेटली की नाही, हे आम्ही बघणार, तोच मापन करणार. आणि अगर त्याच्यामध्ये काही कमी जास्त असेल तर हा काकडता घ्यायला लागेल लोकांना. आम्ही नाही 100% निधी देऊ शकणार आहे. तुम्हाला अगर आमच्याकडून या भागाचा विकास अपेक्षित असेल तर आपण पण 100% भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या मागे उभे राहिला तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शब्द देतो, या भागाचा 100% विकास करण्याची जबाबदारी ही माझी आहे. विश्वास तुम्हाला कुठेही आपण कमी पडणार नाही, कशालाही कमी पडणार नाही. अहो 4 वर्ष आहेत ते बाबा जरा तिकडे ऐक ना, जरा 5 मिनिटं आलं तुला गाडी पुरवतोय माझं लक्षात सगळ्यांना अपक्षांवर म्हणून सांगतो, या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही येणाऱ्या 9 तारखेला मतदान करावं. या भागाचे खूप प्रश्न आहेत, ज्याचा आमच्या मनीजींनी उल्लेख केला. या तालुक्याला निर्माण सन्मान्य राणे साहेबांनी मुख्यमंत्री असताना, म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे त्या ह्या दोडामार तालुक्याच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये शेवटच्या गावापर्यंत विकास पोहोचवण्याची जबाबदारी हे राणे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे. मी तुम्हाला त्यांच्या आरोग्याचे प्रश्न आहे, डॉक्टर वैभवचे उपाय दिवस रात्र नुसतं आंदोलन होतं. आरोग्याचे प्रश्न आहेत, अशांच्या आरोग्याचे चालण्याची चांगली सुविधा आपल्याला ह्या निमित्ताने ते पोहोचवायचे. सरकारमध्ये आज आम्ही बसतो, चिंता करू नका. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामीण भागाची आरोग्य व्यवस्था ही सुधारण्याची सगळी जबाबदारी माझी आणि केसरकर साहेबांची आहे. हा विश्वास आणि शब्द मी तुम्हाला देणार आणि सगळ्या गोष्टी शक्य अजून कुठे जात नाही. अजून 4 वर्ष आहे, 4 वर्ष अजूनपर्यंत आम्हाला सहन करायचंय, 4 वर्ष. आणि म्हणून 4 वर्ष जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो. या आरोग्याच्या व्यवस्थेबद्दल समजणाऱ्यापैकी, अभ्यास करणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ता. आम्हाला माहित आहे की इकडचे आमचे जे काही पेशंट असतील किंवा काही जनता असेल त्यांना इथे आरोग्याच्या संदर्भात त्याच्यासोबत अतिशय महत्वाचे प्रश्न. मग इथे
वनप्राण्यांचा त्रास आहे. आज सरकारमध्ये आम्ही सगळेजण बसलेलो आहे का जेव्हा इथे हत्तीच्या बद्दल जो त्रास झाला त्याबद्दल मी स्वतः इथे आलेलो आणि त्याच्यानंतर आदरणीय गणेश नाईक साहेबांची मी स्वतः जाऊन भेटलो. मी त्याला सांगितलं की साहेब ह्याबद्दल काहीतरी तोडगा काढला पाहिजे आपण. आणि मग आम्ही महाराष्ट्र सरकारच्या वतीने आम्ही पहिलं तमिळनाडूच्या सरकारशी बोललो, कर्नाटकच्या सरकारशी बोललो. इकडच्या हत्तींना आपण तात्पुरत्या स्वरूपात, कायम स्वरूपी नाही, तात्पुरत्या स्वरूपात जोपर्यंत आपण महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून या भागामध्ये चांगली सुविधा किंवा असं काही प्राण्यांना सांभाळ करण्यासाठी काही प्रकल्प उभं करत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात दुसऱ्या राज्यात पाठवू शकतो का याची थोडी माहिती घेतली. त्या राज्याने नकार दिला. बरं ठीक आहे, एकाने नकार दिला ना, पण कामं सोडवायचे. मग आम्ही वनतराशी बोललो, जे आनंद अंबानींचा आहे त्यांच्यात तिथे 2-3दा जाऊन मी स्वतः आलेलो. त्या भागामध्ये ज्या पद्धतीने त्या प्रकल्पामध्ये ज्या पद्धतीने प्राण्यांची काळजी घेतली जाते, जे काही सुविधा त्यांना दिली जाते, जवळपास 350 हत्ती त्या प्रकल्पामध्ये 350 2000 मगरी आहेत, 200-250 बिबटे आहेत त्यांच्याकडे. जवळपास 200 ते 300 एकरवर जो पूर्ण प्रकल्प आहे. अहो त्यांना जे काही खाणं दिलं जातं ना ते आम्ही पण मुद्दामून खाऊन बघितल्यामुळे सांगतो. आणि म्हणजे विविध प्रकारचे किचन मध्ये म्हणजे सोमवारी वेगळा आहे, मंगळवारी, बुधवारी. आपल्याला बुधवारी खाणारी मच्छी मंगळवारी करणार पण हा त्रास असतो. सगळे दिवस सगळे विविध खाणे म्हणजे उत्तम प्रकल्प. कधीतरी तुमच्या 5-10 लोकांना ज्यांना कधी इथे आम्ही हत्तींना तिथे घेऊन जाऊ का ह्याच्याबद्दल काही प्रश्न मला सांगा, मी तुम्हाला वनतराला माझ्याबरोबर घेऊन जातो, तिकडचा अनुभव घ्या, तुम्ही स्वतःच सांगाल. या सगळ्या लोकांना एकही मिनिट न घालवता पहिलं वनतरामध्ये पाठवा अशा पद्धतीची सुविधा त्या आनंद अंबानीने तयार केली. आणि म्हणून त्याबद्दल तुम्ही वन प्राण्यांच्या संदर्भात ना तुम्ही निश्चित राहा. आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कुठेही आम्ही जाणार नाही. या भागातला वन प्राण्यांचा प्रश्न हे मीच पालकमंत्री असताना सोडवला नाही हा शब्द तुम्हाला सांगतो. केसरकर साहेब पण वनकरांच्या संपर्कात आहे. आम्हाला सगळेचे सगळे नियम कायदे व्यवस्थित कागदपत्र तयार करून त्या सगळ्या वन प्राण्यांना सुरक्षित पद्धतीने तिथे घेऊन जाण्याचं आमच्या सगळ्यांचं नियोजन आहे. शेवटी हे सगळे जे काही प्रयत्न आम्ही करतोय ते राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून आम्ही करतो. आम्हाला तिथे आमची मंत्रालयामध्ये काहीतरी चालते म्हणून आम्ही तिथे करतो. आमची ताकद आहे, आम्ही मंत्रालयाकडून काहीतरी कामं करून घेऊ शकतो म्हणून आम्ही तिथे करतो. आणि म्हणून आम्हाला या जिल्हा परिषद पंचायत समितीची सत्ता आहे. जेणेकरून उद्या या भागाचे ग्रामीण भागातले प्रश्न सोडवायचे असतील, काही निधी जिल्हा नियोजनातून द्यायचे असते, काही निधी राज्य सरकारच्या माध्यमातून द्यायचे असते, काही निधी आपण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून द्यायचे. आणि म्हणून जेव्हा उद्या तुम्ही आमच्या विचाराचे लोकप्रतिनिधी निवडून द्याल, आम्ही तुम्हाला विश्वास देतो या भागाचा एकही प्रश्न जे तुमच्या मनात आहे एकही प्रश्न प्रलंबित ठेवणार नाही हा शब्द तुम्हाला या मिटिंगच्या निमित्ताने. आता काही सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येक गोष्टी रेकॉर्ड होतं. कुठे ना कुठे तुम्ही धराल मला परत का हो तुम्ही टाळ्या मिळून गेल्या मतदान आणि केलं ना आमचे प्रश्न सोडवले त्याची चिंता करू नका. माझं पूर्ण नाव नितेश नारायण राणे. दिलेला शब्द पाळणाऱ्यापैकी मी आहे म्हणून तुम्हाला विश्वास देतो. तुम्ही फक्त मला हे माझे 3 सदस्य निवडून द्या. तिथे जिल्हा परिषदेमध्ये आमच्या धरणे मॅडम आहेत, खालची निंबाळकर आहेत आणि सातळेकर आहेत. हे 3 जणांना तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही तिकडे जिल्हा परिषद पंचायत समितीला पाठवा. आमच्या सगळ्यांचे हात बळकट करा. या 9 तारखेनंतर जेव्हा हे सगळे निवडणुकीची प्रक्रिया संपेल या भागाला प्रत्येक गावनी आहे, प्रत्येकांबरोबर बसीन, प्रत्येक गावामध्ये जे विकास कामं पाहिजे तुमचे जिल्हा परिषद पंचायत समिती तुमच्या सदस्यांकडून लिहून घेईल आणि प्रत्येकाला त्या पद्धतीची निधी देण्याची जबाबदारी ही आमची असेल हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतोय. फक्त लोकशाहीमध्ये निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला ते अधिकार द्यायचे. तुम्ही एकदा आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य दिले, आम्हाला आमचे सहकारी तुम्ही वाढवले. जसे लोकसभेमध्ये तुम्ही खासदार दिलात, आमदार आम्हाला विधानसभेमध्ये दिलात, तसं तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य आम्हाला निवडून दिलात. आम्ही तुम्हाला सांगतो या भागामध्ये गावागावाला ओळखणाऱ्यापैकी आम्ही कार्यकर्ते. या व्यासपीठावर असा एकही कार्यकर्ता नाही ज्यांना तुमचे प्रश्न माहित नाही. तुम्ही फक्त आम्हाला सदस्य निवडून द्या, मग बघा फटाफटा कशी कामं.
चुकून विरोधी पक्षाचा निवडून आला तो माझ्याशी बोलणार पण नाही, चर्चा पण करू शकणार नाही, माझ्या समोर पण फिरकणार नाही, तो उपयोग काय? तुम्ही स्वतःबद्दल विचार करा, स्वार्थ हे नजरेसमोर ठेवा. तुम्ही एवढाच विचार करा, नाही मला माझ्या भागाचा विकास करायचा आहे ना, मग ज्या पक्षाचे राणे साहेब आहेत, ज्या पक्षाचे केसरकर साहेब आहेत, ज्या पक्षाचा आमचा पालकमंत्री आहे, त्याच पक्षाचे आम्ही निवडून देणार, एवढं निर्धार करून येणाऱ्या 7 तारखेला आमच्या जिल्हा परिषदसाठी कमळ चिन्हावर आणि खालती धनुष्यबाण आणि कमळ चिन्हावर परत एकदा मतदान करा, आम्हाला आशीर्वाद द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.